लोकप्रिय मराठी नाटक हे राम नथुराम अब आप ऑनलाइन देख सकते हैं। लिंक इस वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में उपलब्ध है। सावरकर तुम्ही चुकलात, तात्याराव खरच तुम्ही चुकलातच। कधी कधी ना मला मनापासून वाटतं की सावरकर काय गरज होती हो तुम्हाला त्या क्रांतिकार्याच्या फंदामध्ये पडण्याची। घरादारावर तुळशी पत्र ठेवून सर्व शक्तिमान ब्रिटिशांच्या देशात जाऊन त्यांनाच आव्हान देण्याची काय गरज होती तुम्हाला? अंदमानच्या त्या नरक यातना भोगायची, घाण्याच्या बैलासारखा कोलू फिरवण्याची, दोन कटोरे खाऱ्या पाण्यात अंघोळ, नी गोमा किडे साप सळ्यांचे तुकडे युक्त निस्सत्व अन्नावर जगायची काय गरज होती तुम्हाला? बर तुम्ही ही एकच चूक केली नाही बरं का तात्याराव, अक्षरशः चुकांवर चुका केल्या तुम्ही। तुमची सर्वात मोठी चूक म्हणजे भारतात जन्म घेण्याची, दुसरी ब्राह्मण जातीत जन्म घेण्याची, तिसरी क्रांतिकार्यात पडण्याची, चौथी हिंदुत्वाचं तत्वज्ञान मांडण्याची, अशा अजून कितीतरी कितीतरी। हे सर्व करण्याऐवजी जर तुम्ही रवींद्रनाथांप्रमाणे केवळ कविताच करत असता तर त्यांच्या इतकेच मोठे कवी म्हणून जगविख्यात झाला असता, किंवा आंबेडकरांप्रमाणे केवळ अस्पृश्यता निवारण आणि जातिच्छेदनाचे कार्य करत बसता तर कदाचित शाहू फुले आंबेडकरांच्या मांदियाळीत तुम्ही बसला असता, किंवा लोकमान्यांसोबत काँग्रेसच्या राजकारणात गेला असता तर कदाचित भारताच्या राजकीय क्षितिजावर गांधीजींचा जन्मही झाला नसता, कदाचित तुम्ही भारताचे पहिले राष्ट्रपती भारत भाग्य विधाते ठरला असता, आणि कोणीही तुमच्यावरती माफीवीर रिक्रूटवीर पेन्शन घेणारे असले हलकट आरोप कदापि केले नसते, तुमच्या देशभक्तीवर कधी कोणी प्रश्नचिन्ह लावलं नसतं। आज तुम्हाला शिव्याशाप देणारे हेच वराह तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचले असते। आणखीन एक तात्याराव सावरकर, भारताऐवजी तुम्ही जर एखादा युरोपीय देशात किंवा अमेरिकेमध्ये वगैरे जन्मता तर तो देश तुम्हाला अक्षरशः ढोक्यावर घेऊन नाचला असता, त्यांना प्रचंड गर्व बाळगला असता, त्या देशाचे तुम्ही सर्वोच्च महानायक ठरला असता। कारण शेक्सपियरची प्रतिभा, चर्चिलची मुत्सद्देगिरी, मॅझिनीचं संघटन कौशल्य, गारिबाल्डीचं शौर्य, अरिस्टॉटलची विद्वत्ता, लिंकनची करुणा, या साऱ्या साऱ्यांचा एकत्रित आविष्कार होतात तुम्ही। पण आम्ही मात्र तुमच्या या सर्व दैवी गुणांची अक्षरशः माती केली। आणि म्हणूनच मी म्हणतोय सावरकर, व्हीडी सावरकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, तुम्ही चुकलात चुकलात चुकलात। कवी अनिल शेंडे। राष्ट्राय स्वाहा।